मराठी महाराष्ट्रमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. कृषी उत्पन्न बाजार समिती बीडची चर्चेत राहिली. काका विरुद्ध पुतण्या असा संघर्ष पेटला आणि काकांना हरवून 40 वर्षाची सत्ता जी आहे ती पुतण्याने खेचून आणली. आणि त्यांचा एकट्याचा नाही आहे तर त्यांच्यामध्ये इतर त्यांचे सहकारी होते आणि त्यांच्यामुळं हा सगळा विजय झालेला आहे. यामध्ये प्रामुख्यानं महाराष्ट्रामध्ये एक चर्चा आता अलीकडच्या काळामध्ये आहे आणि सध्या सोशल मीडियावर एक चित्रफित फिरते. त्याच्यामध्ये एक व्यक्ती आहे, भाजीपाला विकत असलेले जे काही शेतकरी आहेत त्यांचा तो पुत्र आहे आणि ते कृषी उत्पन्न बाजार समितीवर संचालकपदी म्हणून निवडून आलेत. प्रस्थापितांच्या मतान इतका मताधिक त्यांना आता मिळालेला आहे. म्हणजे एक शेतकऱ्याचा मुलगा, भाजीपाला विकणारा मुलगा, भाजीपाला विकणाऱ्याचा मुलगा आता कृषी उत्पन्न बाजार समितीचा संचालक बनलेला आहे. महाराष्ट्रात या चित्रफितीची चर्चा आहे. ते धनंजय गुंदेकर आपल्यासोबत आहेत. त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत की कशा प्रकारची ही निवडणूक राहिली, सुरुवात कशी होती. तुमचं मराठी महाराष्ट्रमध्ये स्वागत आहे. कृषी उत्पन्न बाजार समिती जिकरी जी होती, एका 40 वर्षाच्या बलाढ्य नेत्याच्या ताब्यातून ही ग्राम जी समिती होती ती आपल्याला काढायची होती, कसं शक्य झालं तुम्हाला हे? खरं तर गेल्या 40 वर्षापासून जी सत्ता त्यांची होती त्यामध्ये शेतकऱ्यांचे कसलेही प्रश्न सोडवले जात नव्हते. मात्र आजपर्यंत विरोध होत नव्हता, त्यामुळं त्यामध्ये त्या निवडणुकीमध्ये विजय मिळवला गेला नाही. स्वर्गीय विनायकराव मेटे साहेबांनी 2-3 वेळा प्रयत्न केले, मात्र त्या प्रयत्नांना फळ आलं नव्हतं. मात्र यावेळेस सर्वांनी एकजुटीने प्रयत्न केले आणि बाजार समिती त्या निरंकुश सत्तेच्या हातून काढण्याला यश आलेलं आहे. शेतकऱ्यांसाठी कसं फायद्याचं राहणार आहे? आता त्यांनी काय कामं केले नाहीत आणि तुम्ही काय करणार असं सांगता येईल काय? खरं तर बीड बाजार समिती ही बीड जिल्ह्यातील सर्वात मोठी बाजार समिती आहे. असं असताना देखील बीड बाजार समितीच्या दारामध्येच शेताचं म्हणजे जे शेतमाल आहे त्याचं वजन होणं आवश्यक होतं, ते होत नव्हतं. त्यानंतर तो माल मध्ये गेल्यानंतर त्याची आडती कडती हमाली या सगळ्या गोष्टी आहेत या नियमाला धरून होत नव्हत्या. अगदी जो शेतमाल घातला जायचा, जो अन्नधान्य घातलं जायचं, त्याची पट्टी 7-7 दिवस दिली गेलेली नाही आहे. म्हणजे अशा पद्धतीने जे काम आजपर्यंत चाललेलं होतं ते रामभरोसे होतं. आता इथून पुढं मात्र प्रत्येक संचालक जातीने लक्ष देईल आणि शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय तिथे घेईल, जेणेकरून शेतकऱ्यांना त्यांच्या मेहनतीचं फळ मिळेल. एक पत्रकार, त्याच्यानंतर सरपंच, उपसरपंच आणि आता बाजार समितीचे संचालक म्हणून हा कसा प्रवास राहिलेला आहे? खरं तर प्रामाणिकपणे प्रयत्न केले, संपर्क वाढवत गेलोत आणि प्रत्येक कामातून ओळख बनवली गेली, प्रत्येक व्यक्तीच्या कामातून ओळख बनवली गेली, त्यामुळं आज शेतकऱ्यांनी स्वीकारले, मतदारांनी स्वीकारले आम्हाला. नाही, आपण प्रस्थापित आता पाहिलं तर निवडणुका ह्या फार सोप्या राहिलेल्या नाही आहेत आणि शेतकऱ्यांसाठी किंवा मग सर्वसामान्य तरुणांसाठी तर राहिलेलेच नाही आहेत. त्याच्यामध्ये आर्थिक बाबी येतात, प्रस्थापित येतात, त्याच्यामध्ये राजकीय वारसा हा लागतो. असं असताना तुमच्याकडे कुठलाही राजकीय वारसा मला वाटतं नाही आहे. असं असताना तुम्ही ग्रामपंचायत आणि त्याच्यानंतर बाजार समिती फार जिकरीची होती आणि ती कधी येईल का नाही असं सगळ्यांना वाटत होतं, मात्र तुम्ही खेचून आलात आणि प्रस्थापितांच्या लेवल इतकं तुम्ही मताधिक्य मिळवलं, कसं आहे शक्य? खरं तर जे ज्यांची सत्ता गेल्या काही वर्षापासून होती त्यांना वाटलंच होतं की आपल्याकडं सत्ता राहील, त्यामुळे ते सुस्तावलेले होते. त्यांनी लोकांची कसलेही कामं केली नाही. मात्र याउलट आम्ही युवकांनी अर्ध्या रात्री लोकांची सेवा केली, त्यांच्या मदतीला धावून गेलोत, त्यांच्या संकटात धावून गेलोत, त्यांच्या दवाखान्याला धावून गेलोत, त्यांच्या पीक विम्याचा प्रश्न असू, अनुदानाचा प्रश्न असू, आणि हे सगळे प्रश्न सोडवले गेले असल्यामुळं शेतकऱ्यांनी त्या मतदारांनी आम्हाला स्वीकारलं. त्याच्यामध्ये कुठलीही आर्थिक बाजू आलेली नाही, काही नाही. शेतकऱ्यांना, मतदारांना त्यांच्या अडचणीत धावून येणारे माणसं पाहिजे होते आणि त्यांनी आम्हाला निवडलं. आता येणाऱ्या काळामध्ये ही अलायन्स जी आहे ती सगळ्यांच्या विरोधकांनी मिळून एका माणसाला विरोधक सत्तेतून बाहेर ठेवण्यासाठी केलं होतं, ही अलायन्स कशी कुठपर्यंत टिकणार आहे? तुम्ही जे 5-7 जण सोबत आले होते, मग त्याच्यामध्ये शिंदे गटाचे सुद्धा लोक होते, ठाकरे गटाचे लोक होते, म्हणजे प्रमुख होते त्यांचे, जिल्हा प्रमुख, भारतीय जनता पार्टी होती, त्याच्यानंतर तुम्ही आता मेटेंचा उल्लेख केला त्यांचाही गट होता, म्हणजे ही अलायन्स कुठपर्यंत राहणार आहे इथं बीडमध्ये? खरं तर बाजार समिती ही विस्थापितांच्या ताब्यात जावा, शेतकऱ्यांच्या पोराच्या ताब्यात जावा हे स्वप्न स्वर्गीय विनायकराव मेटे साहेबांचं होतं आणि ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी यावेळेस आम्ही सर्व एकत्र आलेलो होतो, ज्यातून शेतकऱ्यांना देखील न्याय मिळेल. या पुढच्या काळातही याच धोरणाने सर्व एकत्र राहण्याचा प्रयत्न करू. मात्र तुर्तास ही जी आघाडी होती ती बाजार समितीपुरतीच होती. येणाऱ्या काळामध्ये नगरपालिकेतही असा प्रकारचा जो काही फॉर्म्युला आहे ते राबवला जाईल महाआघाडीकडून तुमच्याकडून असं सांगितलं जातं, काय शक्य? याबद्दल मला आत्ताच बोलता येणार नाही, कारण त्याबद्दल काही चर्चा झालेली नाही माझ्या. तुमचा सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणावर एक चित्रफित व्हायरल होते की तुमच्या बाजूला तुमचे वडील बसलेले आहेत भाजीपाला विकायला आणि तो महाराष्ट्रात व्हायरल होतोय तो व्हिडिओ, तो फोटो व्हायरल होतोय, काय आहे ते, कसला फोटो, म्हणजे कुणी काढला होता काय? खरं तर माझे वडील भाजीपाला विक्रेता आहेत, आज देखील ते आठवडी बाजारामध्ये भाजीपाला विकतात. असंच प्रचाराला गेल्यानंतर डेकन मावा इथं ते त्या ठिकाणी बसलो होतो आणि
दुसऱ्यांनी तो फोटो काढला आणि मला टाकला होता. आणि निवडणुकीमध्ये हा शेतकरी पुत्र येशीत बसतो, हा शेतकरी पुत्र नाही असे आरोप झाले होते. त्यानंतर तो मी फेसबुकला टाकला आणि तो बघता बघता पूर्ण महाराष्ट्रात गेला. तुम्हाला तुम्ही सांगितलं, मी तुम्हाला फोन केला होता की तुमची मला मुलाखत घ्यायची, त्याच्यानंतर तुम्ही सांगितलं फार फोन येत आहेत. किती फोन आले तुम्हाला जवळजवळ, 1,000, 5,000, 2,000? 2,500 फोन आलेले. रिस्पॉन्स पण देऊ शकलो नाही मी, कारण हे काम केलेलं होतं आपण, पीक विमा असू, अनुदान असू किंवा कोरोनाच्या काळात जे मदतीला असू, त्यामुळे हे शुभचिंतकांचे फोन होते. कुठपर्यंत मजल गाठणार आता बाजार समिती झाली आहे, ग्रामपंचायत, बाजार समिती, विधानसभा, जिल्हा परिषद, आणखी काय आहे? नाही, आता गावाने एक संधी दिली आणि आता शेतकऱ्यांनी संधी, इथपर्यंतच काम करणार आहे आणि यातच 5 वर्षे काढायची. तुमच्यासारख्या तरुणांना काय आव्हान कराल? राजकारणामध्ये येणं जाणं कितपत शक्य आहे? तुम्हाला शक्य झालं म्हणजे प्रस्थापितांच्या या सगळ्या लढाईमध्ये तुम्ही फार जिकरीचे ठरलात आणि मुसंडी मारलेली आहे. म्हणजे मी आत्ता सांगितल्याप्रमाणे प्रस्थापितांच्या या सगळ्या गराड्यामध्ये तुम्ही टिकणं किंवा मग इतर कुठला नौका तरुण टिकणं, काही राजकीय पार्श्वभूमी नसणारा तरुण टिकणं, हे कितपत तुमच्यासाठी होतं आणि तरुणांना काय आव्हान कराल? खरं तर निस्वार्थपणे काम केल्यावर मतदार स्वीकारतात, पण काम करण्याची तयारी ही 24 तास ठेवावी लागते. 2 दिवस करायचं आणि 2 दिवसातच त्याच्या लाभाची अपेक्षा ठेवली तर सगळे निकाल उलटे येतील. म्हणजे तुम्ही आजीवन हे आतापर्यंत काम करत राहिला त्याचंच हे फळ आहे. हां, त्याचंच हे फळ आहे. तरुणांनी अशाच प्रकारचं काम तुम्ही केलं पाहिजे. नक्कीच केलं पाहिजे, मात्र स्वतःचं सगळं संसार वगैरे बघून केलं पाहिजे, नसता वातात होती नक्कीच. हा राजकीय तरुण युवा नेता होता आणि महाराष्ट्रामध्ये त्याची चर्चा आहे. एक फोटो सोशल मीडियावर व्हायरल होतो आहे आणि त्या माध्यमातून कोण आहे धनंजय गुंदेकर असा प्रश्न आता सोशल मीडियावर विचारायला लागले. तर एका भाजीपाला विकणाऱ्या शेतकऱ्याचा मुलगा कृषी उत्पन्न बाजार समितीवर संचालक होतो आणि त्याच्यामुळे सगळ्या महाराष्ट्रात चर्चा होते, सोशल मीडियावर व्हायरल होतात, बातम्या होतात. आणि तो नेता कसा घडला हे आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केला थोडक्यामध्ये. मात्र येणाऱ्या काळामध्ये प्रस्थापितांच्या या सगळ्या गराड्यामध्ये कशा प्रकारे निभावं लागेल त्यासाठी तुम्हाला पूर्णपणे स्वतःला झोकून द्यावं लागेल. त्याच्यामध्ये 2 गोष्टी आहेत, झोकून द्यावं लागेल मात्र तुमचा सगळा संसार तुम्हाला सांभाळावा लागणार आहे आणि त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी होऊ शकतात. मात्र तुम्हाला फक्त वेळेपुरतंच एखादं आंदोलन करता येणार नाही, तो प्रश्न तो मार्ग लावला पाहिजे आणि त्याच्यानंतर तुम्हाला लोक स्वीकारतील. प्रस्थापितांच्या विरोधामध्ये तुम्ही कसं निवडून आलात या प्रश्न त्यांना विचारला असता त्यांनी सांगितलं की तुम्हाला टिकून राहणं गरजेचं आहे, सामान्य लोकांचे प्रश्न सोडवणं गरजेचं आहे. एखाद्याला आश्वासन दिलं तर ते तुमच्याला तुम्हाला झेपेल की नाही, किंवा मग ते आश्वासन देत असताना ते कुठल्या प्रकारचं आश्वासन आहे यावर तुम्ही भर दिला पाहिजे. आणि या सगळ्या गोष्टी करत असताना राजकारणामध्ये टिकून राहायचं असेल तर मतदार कसे ओळखता येतील, त्यांचे कामं कसं करता येतील हे पाहिलं पाहिजे असं धनंजय गुंदेकर यांनी सांगितलेलं आहे. कॅमेरा पर्सन परिवर्तनसह मी संग्राम दनवे, मराठी महाराष्ट्र न्यूज, बीड. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी मराठी महाराष्ट्राला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.